नमस्कार, मी देवयानी, प्रोफेशनल फिटनेस ट्रेनर व न्यूट्रिशनिस्ट आणि तुम्ही पाहता सिनर्जी फिटनेस अँड वेलनेस क्लबचे सिनफिट हे एज्युकेशन चॅनेल. मागील व्हिडिओत आपण चर्चा केली की मेटाबॉलिझम म्हणजे काय आणि त्याचा BMR आणि आपल्या बॉडी कंपोजिशनमध्ये काय संबंध आहे. आज आपण बघणार आहोत की आपला BMR अफेक्ट करणारे आणखी कोणते घटक आहेत. तर सर्वात महत्त्वाचा घटक, पहिला घटक म्हणजे एज. जसं जसं आपलं वय वाढत जाते तसा तसा आपला BMR कमी होत जातो, कारण वयानुसार आपला मसल लॉस होत जातो. आपलं वयाच्या 20 ते 25 वर्षापर्यंत आपला BMR आणि मेटाबॉलिझम खूप हायर लेवलला असतो, पण जशी आपण 30 पार करतो तसं आपला मेटाबॉलिझम आणि फिटनेस लेवलसुद्धा ड्रॉप होत जाते. पण याला एक एक्सेप्शन आहे, ते म्हणजे जर एक 40 वर्षाची व्यक्ती असेल आणि एक 30 वर्षाची जर व्यक्ती असेल, तर 40 वर्षाची व्यक्ती जी रेग्युलर वर्कआउट करत असेल, रेग्युलर चांगला बॅलन्स डाएट फॉलो करत असेल, तर ऑब्व्हियसली त्या व्यक्तीचा 30 वर्षाची व्यक्ती जर बैठं काम करत असेल, व्यायाम आणि आहारावर त्या व्यक्तीचे कुठलेही रेग्युलरिटी किंवा कुठलेही लक्षण असेल, तर साहजिकच या 40 वर्षाच्या व्यक्तीचा BMR या 30 वर्षाच्या व्यक्तीपेक्षा जास्त असू शकतो. दुसरा घटक आहे BMR अफेक्ट करणारा, तो म्हणजेच जेंडर, लिंग. साहजिकच पुरुषांचा BMR हा स्त्रियांच्या BMRपेक्षा जास्त असतो, कारण पुरुषांच्या शरीरात मसल मास जास्त असतो. पुरुषांमधील टेस्टोस्टेरोनचे लेव्हल जास्त असल्यामुळे मसल ग्रोथला चालना मिळते, तर स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन हा हार्मोन्स की जो फॅट स्टोअर सेल्स वाढवण्याला बढावा देतो, की ज्याला आपल्या प्रेग्नन्सी आणि लॅक्टेशनसाठी बॉडीला तयार करायचं असते. त्यामुळे साहजिकच महिलांचा BMR हा पुरुषांपेक्षा कमी असतो. इथे पण जर एखादी महिला रेग्युलर व्यायाम करत असेल, रेग्युलर चांगला पोषक आहार पालन करत असेल, तर ती जो इरेग्युलर वर्कआउट करणारा किंवा कुठल्याही प्रकारच्या डाएटवर आणि व्यायामावर लक्ष न देणाऱ्या पुरुषांपेक्षा त्या महिलेचा BMR ऑब्व्हियसली जास्तच असतो. तिसरा घटक जो आहे आपला BMR अफेक्ट करणारा, तो म्हणजेच हार्मोन्स. यामध्ये थायरॉईड आणि इन्शुलिन या 2 हार्मोनच्या हातातच आपल्या मेटाबॉलिझमचे सूत्र असते, आणि हे दोन्ही हार्मोन जर बिघडले तर साहजिकच आपला मेटाबॉलिझम आणि BMR अफेक्ट होतो. यापैकी थायरॉईड जो घटक आहे, थायरॉईड जो हार्मोन्स आहे, तो जास्त कॉमनली त्याचा त्रास असतो स्त्रियांमध्ये. हा हायपोथायरॉइडिझम म्हणजे या थायरॉईड हार्मोनचे जर सिक्रेशन कमी झाले तर स्त्रियांना हायपोथायरॉइडिझमचा त्रास जाणवतो, आणि यामुळे ॲटोमॅटिकली तिचा मेटाबॉलिझम स्लो डाऊन होऊन ते लिथार्जिक आणि सुस्त बनते, आणि परत तिचा लठ्ठपणा वाढतो, आणि या सगळ्या गोष्टीमुळे परत तिचा BMRसुद्धा कमी होतो. दुसरा हार्मोन जो आहे आपला मेटाबॉलिझम डिस्टर्ब करणारा, तो म्हणजेच इन्सुलिन. साहजिकच इन्सुलिन हा मेटाबॉलिक हार्मोन जरी डिस्टर्ब झाला तरी आपल्याला लो BMR आणि डायबिटीजला सामोरे जावं लागते. आणि तिसरा हार्मोन्स म्हणजे की जो जास्त त्रास आपल्याला महिलांमध्ये जास्त जाणवतो, तो म्हणजे PCOS हा जो सेक्स हार्मोन्स आहे. याचे जर इम्बॅलन्स झाले तर स्त्रियांना चा मेटाबॉलिझम आणि BMR दोन्ही स्लो डाऊन होतं, आणि परत त्यांची बॉडी दृष्टचक्रात अटकून बॉडी लठ्ठपणाकडे वाढते, आणि लठ्ठपणा वाढल्यामुळे परत BMR आणि मेटाबॉलिझम डाऊन होतो. चौथा घटक आहे आपला BMR अफेक्ट करणारा, तो म्हणजेच जेनेटिक, की एखाद्याला जर चाइल्डहूड ओबेसिटी असेल तर तो सुद्धा फॅक्टर अफेक्ट करतो आपल्या BMRसाठी. पाचवा घटक आहे योयो इन वेट्स, म्हणजे वजन कमी करणे. आपण मागील व्हिडिओमध्ये फॅट लॉस वर्सेस वेट लॉसमध्ये जे बघितलं की आपण जे तथाकथित वेट लॉस करतो, या प्रकारामध्ये जर या व्यक्तींनी आपलं मसल लॉस करून जर वेट लॉस केलेला असेल, तर चुकीच्या पद्धतीने डाएट आणि क्रॅश डाएट आणि लो प्रोटीन डाएट घेऊन जर त्यांनी आपला वेट कमी केलं असेल, तर साहजिकच त्या व्यक्तीच्या शरीरातल्या मसल कमी होऊन त्या व्यक्तीचा BMR कमी होतो. आणि सहावा घटक आहे मेटाबॉलिझम अफेक्ट करणारा, तो म्हणजेच आपली ईटिंग पॅटर्न. जर आपण खूप गॅपनी जर खात असेल, आपली ईटिंग पॅटर्न जर चुकीच्या असतील, तर खूप गॅपनी जेव्हा आपण खातो तेव्हा आपण भूक होऊन त्या भुकीच्या सपाट्यात जास्त तर खातोच, पण तसेच जास्त गॅप पडल्यामुळे आपली बॉडी स्टार्वेशन झोनमध्ये जाते, आणि त्यामुळे जे आपण जास्त खाल्लेले असतं आणि ॲटोमॅटिकली ती बॉडी सगळं फॅटमध्ये त्या कॅलरीज सगळ्या डिपॉझिट करते. दुसरं अजून हे आहे ईटिंग हॅबिटसोबतचा, की चुकीच्या आहार पद्धतीचा म्हणजे चुकीच्या अन्नपदार्थाची निवड, की जो आपला मेटाबॉलिझम किंवा आणि BMR स्लो डाऊन करतो. आज आपण
BMR अफेक्ट करणारे जे घटक डिस्कस केले त्या घटकावर आपण मात करू शकतो का? हो, निश्चितच करू शकतो. आपण जर बॅलन्स आणि शरीराचं पोषण करणारा डाएट घेतला, आहार घेतला, तसेच वेट ट्रेनिंगसारख्या मेटाबॉलिझमला चालना देणारे व्यायाम केले आणि गुड स्लीप्स, ह्या 3 गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर निश्चितच आपण आपला मेटाबॉलिझम, BMR आणि आपलं बॉडी कंपोजिशन चेंज करू शकतो. पण त्यासाठी अर्थातच आपल्याला मार्गदर्शनाची गरज पडू शकते. साध्या शब्दात सांगायचे तर लाईफस्टाईलमध्ये म्हणजे जीवनशैलीमध्ये जर बदल करून आपण आपला BMR आणि मेटाबॉलिझम चेंज करू शकतो. मेटाबॉलिझम आणि BMR कसा कमी जास्त होतो हे जर आपण बारकाईने लक्षपूर्वक जर बघितले तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला ॲटोमॅटिकली त्यामध्ये मिळतात.